नमस्कार, मी वैष्णवी नायक पाटील। आज तीर्थक्षेत्र आळंदी येथे कार्तिक वारीचा सप्ताह चालू आहे आणि कार्तिक वारी ही आता चालू झालेली आहे। त्यासाठी अनेक वारकरी महाराष्ट्रातून इथं आलेले आहेत। आज आम्ही सिद्धबेट येथे जी काही आम्ही पंचवटी उद्यान सिद्धबेट येथे उभं केलेलं आहे तिथं तण काढण्याचं काम करत आहोत आणि आज इतकं प्रसन्न वाटलं की ह्या ठिकाणी वारकरी विश्रांतीसाठी आले आणि आता ह्या माऊलींनी आम्हाला आज पहिल्यांदा असं झालंय की आळंदीमध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला चहा दिलाय ह्या जागेमध्ये। तर ह्या माऊलीने आम्हाला चहा पाजला आमचं इथं काम पाहून। तर माऊलींशी आपण संवाद साधूया की ह्या पूर्वी सिद्धबेटाची ह्या जागेची स्थिती आणि किती वर्षापासून येतात। काका तुमचं नाव सांगा। माझं नाव रघुनाथ होले, राजगुरुनगर खेड इथले राहणार आहेत आणि 40 वर्षापासून आम्ही इथे येतोय सिद्धबेटामध्ये। त्या काळामध्ये जयराम भोसले जे होते ते गेल्यानंतर आता सिद्धबेटात थोडी खराबी झालेली आहे आणि मग आता त्याच्यावर नंतर तुम्ही आता हे चांगलं काम घेतले करायला। हे काम एकदम उत्कृष्ट म्हणजे चांगलं होणार आहे। साधू संत या ठिकाणी येणार, जे एक वृक्षरूप तुम्ही लावलंय, त्यांनी जसं रोप लावले जयराम भोसल्यांनी वारकरी संप्रदायाचा पाया, माऊलींनी जसा पाया तसं तुम्ही आता पायाचं लावलेलं आहे, पायाचं रोवलेलं आहे आणि यामुळं इथं गोकुळ अवतरणार संत महात्मा विश्रांती स्थान हे कट्टाचं विश्रांतीचं आहे। इथं सगळी मंडळी उन्हाच्या टायमाला ऊन भरपूर असल्यानंतर इथंच आरामाला येणार, इथंच ज्ञानेश्वरी पारायणला सुद्धा बसणार। तिकडे जरी बसल्या तरी इथं चांगलं दिसलं तरी इथं पारायण सुद्धा करणार। असा आनंद या ठिकाणी लुटणार आणि हे तुमचं भाग्य म्हणजे उदयाला येणार आणि तुम्ही हे काम करता हे एकदम एक नंबरमध्ये काम आहे आणि याच्यामुळं तुम्हाला भगवंत तुम्हाला दीर्घायुष्य भरपूर मिळणार आहे आणि तुमची वाटचाल सतत अशी चालू राहणार आहे आणि तुम्हाला भगवंत भरपूर तुम्हाला प्रसाद देणार आहे आणि माऊलीने आधी दिलेला आहे प्रसाद आणि तो बी आता नंतरही देणार आहे, कमी काही पडणार नाही। निवड केली आहे ह्या जागेसाठी, सेवेसाठी। फक्त निमित्त मात्र होऊन आम्ही इथं सेवा करतोय। माऊलींच्या इच्छा आहे फक्त सेवेकरी होऊन ही सेवा माऊलीच्या चरणी समर्पित करत हे वृक्ष लावलेत हे माऊलीला समर्पित आहे। माऊलीचा तो वृक्ष आहे पिंपळ, जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी आईची बळ रेडा बोली, सोन्याचा पिंपळ आहे दादा, पिंपळ सुवर्णाचा पिंपळ आहे। हे जरी आपल्याला जरी हे वृक्ष म्हणजे झाड तिथे साधू पण आज ते माऊलीचा म्हणजे सोन्याचा पिंपळ आहे, सुवर्णाचा पिंपळ आहे। याच्यावरच माऊलीचा प्रसाद आहे आणि हे ऑक्सिजन रूपाने इथं आपल्याला तुम्ही केलेली आहे सेवा आणि हे सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे। प्राणवायू प्राण देऊ, कारण काय इथं आता म्हणजे आज शिरता येत नव्हतं, इतकं तण वाढलं होतं। 5 दरवर्षी आम्ही बघतोय इथे काटेरी कुंपण, काटेरी हे येड्या बाबळीचे सगळ्या बाबळीचे आहेत आणि आता तुम्ही हे काम करायला घेतले एकदम नंबर 1चं काम आहे आणि हे जर गोष्टी झाडं जर झाली, वृक्षारोपण केलंय, हे झाडं झाली तर या ठिकाणी गोकुळ अवतरणार, संत महात्मे आनंदाने राहणार, तुमच्यासारखी मंडळी आणखीन लोक मदत करणार, चांगलं काम होणार। सिद्धबेट आम्हालाही माहित नव्हतं, त्याचं महात्म्य इतकं आहे की अजून प्रकाशित होतात येईल, लोक इथं येतील आणि ही जमीन आता तण इतकं होतं की 5 दिवस झाले आम्ही श्रम करतोय, मात्र आज तुम्ही इथं विसावला हे आमचं सार्थक झालं खरंच की। सिद्धबेट जे आहे हे म्हणजे माऊलीचं राहण्याचं ठिकाण म्हणजे मूळ आईचं माहेरघर, रुक्मिणी माता या माहेरघर, ते आपेगावचे त्यांचं वडिलांचं गाव आहे आपेगाव आणि आईचं माहेरघर आहे। मग ह्या ठिकाणी ते राहिलेले आहेत, इथूनच त्यांनी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करून इथं ज्ञानेश्वरी ग्रंथ सगळं अभ्यास केलेला आहे, योग साधना सगळी इथं केलेली। 4 भावंडे ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई 4ही जण इथंच आनंदाने राहिले, आनंदाने तपसाधना केल्यात आणि त्यांना आता मागं कुणी नाही, त्यांचा वंशज कुणी नाही। पण लोक म्हणतात हाय वंशज, त्यांचा वंशज नाही, लग्नच नाही झालं तर वंशज कुठून येणार, हो हा प्रश्न आहे। पण तरी आता हे त्यांचा वंशज म्हणजे हे वृक्षारोपण आहे, हाच वंशज म्हणून तुम्ही तयार केलेला आहे
याचीच तुम्हाला कृपा मिळणार आहे माऊली. खरंच माऊली, तुमच्या तोंडून हे शब्द आज आम्हाला हे आशीर्वाद रूपाने मिळाले, हे माऊलीनीच दिलेले आहेत. कसा योगायोग बघा, आम्ही तर काम करतोय, तुम्ही आलात आणि एक म्हणताना माऊलीनं चहा पाजला आम्हाला आणि त्यातून तुमची चर्चा आपली बऱ्याच गोष्टी आणि आम्हालाही या तीर्थक्षेत्राची माहिती मिळाली. खरंच इथं नंदनवन होऊ दे. खरंच आमच्या खूपच जागलेचं काय आमच्याकडून स्वच्छता आणि इथली निगा आणि या झाडांचं संवर्धन आम्ही करू आणि माऊलीला चरणी सेवा समर्पित करत तुम्ही हे जे काही भाव आम्हाला व्यक्त केला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. माऊली. धन्यवाद माऊली, धन्यवाद. ज्ञानकृष्ण.